आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला एक ह्या कुंडीतलं रोप दाखवते. हे बघा, आवळ्याचं झाड. जितकी झाडं आहेत ना आपल्या, हे सगळ्यात माझ्या आवडीचं झाड बघ, केवढं मस्त झालं, केवढं मोठं झालं बघ. आमचं झाड बघ किती मोठं झालं. आता साईजवरनं लगेच माहिती पडतं. आपण खूप दिवसांनी बघितलं ना, जेव्हा आपण घर आपलं उभं राहिलं ना त्यावेळेस लावलेली झाड आहेत. राऊंडर शेप यायला पाहिजे म्हणून चारी बाजून कापायचं, नाही कसं ते एक साईडला वाढतं आणि पडतं झाड. चिकाळ्या पाहुण्या आपल्या किती त्याने आवाज केलेला होता खाण्यासाठी. त्यांना मला वाटतं माहिती पडलं आपण आलो ते, म्हणून ते आवाज करत होत्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वातावरण बघा किती मस्त आहे, एकदम थंडगार वातावरण आहे, भरपूर थंडी आहे गावाला. तुम्हा सर्वांच्या बऱ्याच कमेंट की ताई बाग दाखवा, त्याच्यामुळे हा जो स्पेशल व्हिडिओ आहे तो फक्त बागेचा. म्हणजे आम्ही पण अजून काही बघितलेलं नाही आहे. काल संध्याकाळी म्हणजे आरामच केला काल दिवसभर, कारण थकवा होता प्रवासाचा. आणि आता सकाळी सकाळी म्हटलं जरा बागेत एक फेरफटका मारूया आणि तेच तुमच्याशी शेअर करते. सकाळचं वातावरण जे असतं ना त्यात म्हणजे झाडांमध्ये फिरण्याचा आनंद वेगळाच होतो. त्याच्यामुळे चला उठल्या उठल्या पहिला आधी तेच तुमच्याशी शेअर करते. चला फिरूया पटकन. सगळ्यात आधी ना बाहेरचं वातावरण तुम्ही बघून घ्या, इतकं मस्त वाटतं ना. धुकं वगैरे नाही आहे पण थंडावा इतका आहे ना, गारठ्याला झालं आहे आम्हाला. मस्त वारा पण सुटला हलका हलका. पक्ष्यांचे आवाज बघ कसे येतात. हे बघा, हे आपला पारिजात आहे. कटिंग करायला पाहिजे त्याला पण आता झाडाला ना. कटिंग करायचं बाकी आहे. कटिंग केलं तरच होईल. आता काय काय नवीन फुलं यायला लागली, फांद्या फुटतात नवीन नवीन. इथे जास्वंदी, हा आपला कडुनिंब. कडुनिंब बघा कसा वाढला आहे तो, त्याची पण फांदी तोडायला लागणार आहे. जास्वंदी पण ना. तुळशी बघा आपल्या. आणि सगळ्यात महत्त्वाच्या इकडच्या तुळशी तुम्हाला मी दाखवत्या, ज्या आपल्या घराचा कट्टा आहे ना तिथं होत्या. खूप लहान होत्या आणि आता बघा कशा झाल्यात त्या, अशा मस्त अशा उभ्या राहिल्या आहेत तुळशी. कटिंग करायला गुलाबाचं काय घेतलं नाही नाही, गुलाबाची झाडं पण कटिंग करायचे आहेत. व्यवस्थित सगळं रान कसं सगळं साईडचं हे झालेलं आहे ना, त्याच्यामुळे अशी जागा खुल्लं खुल्लं वाटते, म्हणजे मरून गेलेलं आहे ना. हा आपला चाफा पण मोठा झाला आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्हाला एक ह्या कुंडीतलं रोप दाखवते. हे बघा, कमळाचं ना, कमळाचं रोप ना हे. त्याला बघा अशी हे पान, ब्रह्मकमळाचं रोप आहे ते. हे तुम्हाला मी पहिल्यांदाच दाखवते. आता थोडी साफसफाई करायला हवी. मोगरा पण फुलला आहे बघा इथे. जातेवेळी अशी राख वगैरे ना मारून गेलो होतो आम्ही रोपांना. हा गुलाब, आपला गुलाब पण कटिंग करायला लागणार आहे. ही फांदी नवीन आली गुलाबाला. आपण मग फांदी कटिंग केलेली ना गुलाबाची, तीच आली का परत नवीन? नवीन फुटतात या साईडने फुटल्या ते काय. हां नाही, एक मोठी फांदी ना आपण काढली होती तर कीड लागलेली म्हणून कापून टाकली. हां तीच आली नवीन. काही इथून नवीन फुटला जरा. हे आपली जास्वंदी, ही आपली हळद, तो आपला आवळ्याचं झाड. जितकी झाडं आहेत ना आपल्याकडे ती सगळी तुम्हाला मी आता दाखवते. किती किती झाडं लावलेले आहेत तुम्हाला अंदाज येईल. आवळ्याचं झाड पण आहे ना, पूर्ण अशी पानं गळलेली होती आम्ही जेव्हा गेलो तेव्हा. आता बघा छान असं आलेलं आहे. जास्वंदी आहे ही, पण ती जरा हा कलर छान आहे जास्वंदीचा. कीड लागते तिला, राख टाकायला पाहिजे. आपला चाफा. हळद कधी काढायची? नाही राहू दे, हळद घाई नाही करायची हळद काढायला. चाफ्याचं रोप बघा आपलं. झाडं सगळी आपली टवटवीत आहेत, काही नाही झालेलं झाडं, कारण आपण पाणी मारायला सांगितलेलं आहे ना. हे इथं तुळशी वगैरे सगळ्या. तुळस बघ कसे झाले, झाड झाले. झाड बघा, झाड झालं तुळशीचं. कसं झालंय बघा. माझ्या एवढं व्हायला लागलं. हां ते बघा, वर गेलो तुझ्यापेक्षा. पण इतकं आनंद होतो ना हे सगळं बघून आम्हाला. आम्ही काल संध्याकाळी आलो ना
आमचा सगळा दिवसभराचा थकवा सगळा ना निघून गेला होता. इतकं छान वाटते. आणि ही आपली केळीची बाग, केळीचं एवढं ओझं झालेलं आहे म्हणजे म्हणजे पूर्ण असं भरल्यात ना केळी, त्याच्यामुळे त्या ओझ्याने सगळं केळी आहेत ना आपल्या वाकलेल्या आहेत. हे इथे अळूची पानं काढायला पाहिजे. ही बघा कशी झाली, ते सुकल्यावर ते झाली. ते हे इथे आपली तुळशीची काही रोपं आहेत आणि मिरचीची रोपं ती पण आहेत. मिरची मीठ करायला पाहिजे. हां, मिरच्या धरल्या तिथं पण. हे बघ भोपळी मिरची काढली. हे बघा मिरच्या आहेत धरलेल्या. काय हां काढूया. हे बघा ह्या केळ आपल्या ह्या सर्वात शेवटच्या केळ आहेत, मागच्या केळ आहेत, तरी पण वाकले बघ असे भाराने वाकलेली आहे. त्यांना टेका द्यायला पाहिजे. ही मिरची पहिला काढून घेऊ. मिरची किती आहे? हां हां काढूया. हां काढ भरले. तुम्हाला मी जवळून दाखवते मिरचीचं रूप. हे बघा पूर्ण झाड भरलंय मिरच्याच मिरच्या. काढूया नंतरला. जरा वाकून वाकून यावं लागतंय. हे बघा कशा केळी आपल्या तयार झाल्यात ना. ह्या सगळ्यात शेवटच्या केळी आहेत, पण त्याचा आकार बघा, साईज बघा, असे भाराने वाकलं तर. हे बघा हे टेका दिलेला आहे. आणि ही बघा इथं बघा कशी भाराने पूर्ण जमिनीला टच झाले. आणि ही केळी ना तयार झालेली आहे. यार म्हणजे काढायला लागणार तिला आता. काढूया ना संध्याकाळी, आता राहू दे. जायच्या आधी काढून कापून घेऊन जायचं. पिकेल मजा. हे बघा इथे पण एक केळी आहे, ते बांधून ठेवलेली. म्हणजे 1 2 3 4 5 केळी आहेत तयार झाले. फुलं गळून गेलेत त्याची. हे आपलं मिरचीचं रोप बघा इकडचं, इथे पण आहेत मिरच्या वगैरे. जरा पाणी टाकायला पाहिजे थोडंसं. पपईचं झाड आपलं हे बघा, हे असं बांधून ठेवलं होतं. भरपूर असे पपई आहेत लागलेले वरती. हे आपले केळ, वेलची केळ. माझ्या आवडीचं झाड पहिला बघते बाबा. म्हणजे तसं मी काल संध्याकाळी बघून गेली होती. कडुनिंब माझा, हा बघा कडुनिंब नाही, कढीपत्ता. हे सगळ्यात माझ्या आवडीचं झाड बघ. केवढं मस्त झालं, केवढं मोठं झालं बघ. आता आहे ना, तू नाही ना म्हणून ते अजून वाढेल. का मी काय करायची? तोडायला ती. हां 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 तोडून घ्यायला नाही ना त्याला. हां किती छान झालं बघा कढीपत्ता, खूप मस्त लिंबाने ना दवा मारायचा म्हणजे. छान झालं. हे आपलं लिंबाचं झाड. सगळी झाडं तुम्हाला मी दाखवते. लिंबू. हे इथे आपली छोटीशी केळ, वेलची केळ, इलायची केली. हा मोगरा. थोडा ऊस आहे बघ. हा इथे आमचा ऊस बघ. हा ऊस पण आहे ना तयार झाला. काढूया. ऊस काढायला पाहिजे. तयार झाला आणि तो काढायचा आहे. त्या साईडचा तयार आहे. हा नवीन मस्त आहे. हा काढायला पाहिजे भात. हां त्यांना बघून नंतरला काढूया आपण. असं सगळं आहे. आपली बाग छान आहे. अशी महिन्यातनं एखादी फेरी मारली ना का सगळं व्यवस्थित. ही आपली नारळाची झाडं. ते बघा ही अशी 4 नारळाची झाडं लावलेली आहेत. तो पपनीचा झाड आहे तिकडचा. कारणाची रोप होत नाही मुली बघ. आता आपण नाही ती बघ. आणि ही आपली चहाची पात. जातेवेळी ही चहाची पात आहे ना सगळी आम्ही काढून नेली होती. आणि आता महिना पण नाही झालेला आहे, पण तयार झालेली आहे. ही आता परत नेऊ शकतो आपण. इथं आपली थोडीशी मिरची रोपं आहेत. हे आपलं जामचं झाड. हे जामचं झाड बघ किती मोठं झालं. आता आपण खूप दिवसांनी बघतो ना, त्याच्यामुळे आपल्याला माहिती पडतं की झाडांची वाढ अशी चांगली झालेली आहे. मस्त झाले. आणि नवीन नवीन हे पण फुटले बघा. इथे आपल्या आलं पण आहे बघा. हे आलं काढायला पाहिजे. हे आपल्या आल्याचं रोप आहे. हे असं टाकून ठेवलं होतं. ह्या मिरचीची रोपं ही आता आहेत. तो पण तर राहू दे, नंतरला म्हटलं रोपं काढून टाकूया. हां असं सगळं आहे. इथे पण तुळशीची रोपं आहेत. पपनीस तुम्हाला म्हणाल नाही बघा. हे पपनीसचं झाड आहे. हे समोर दिसतं ना तुळशीच्या इथं, ते पपनीसचं आहे. पपनी. याचं सगळं मागच्या साईडची ही झाडं. हा इथे मोगरा. ही आपली चहाची पात. इथे पण मोगरा. हे सगळे इथे मोगऱ्याची झाडं कटिंग करून आम्ही पावसातनं लावली होती. आता हे सगळं साफबीप करूया आपण. जसं वेळ मिळेल तसं करायचं हळूहळू. चला आता हा आपल्या इकडचा परिसर बघून झाला. मागचा घराच्या समोरचा हा छान वाटतं ना. हां आता ही बाकीची झाडं आपली. हे बघा अरे चिकूचं झाड केवढं मोठं झालं. बाप रे. साईजवरनं लगेच माहिती पडतं. आपण खूप दिवसांनी बघितलं ना. हे आपलं चिकूचं झाड मस्त मस्त झालं बघा. छान झाले छान झाले. जाते वेळी सगळं खत पाणी करून गेलेलं ना आपण.
जायच्या आधी भरपूर असं खत केलं. आणि हे बघा हे पेरूचं झाड आपलं, हे पेरूचं झाड आहे ना, ह्याला कोणी आग लावली नाही ते तेव्हा आहे ना, म्हणजे कुणालनी आणि कुणालच्या काकांनी ते असं जळलं होतं. नवीन डुमारे फुटले. हे बघा त्याला नवीन पालवी आले, कारण आम्ही ना जाताना सांगून गेलो की जरा लक्ष द्या त्या झाडाकडे, जळलं त्याच्यात पण पाणी वगैरे घातले व्यवस्थित म्हणजे जगेल झाडे. डुमारे फुटले. हे बघा हे इथं आंब्याचं झाड, हे कुणालचा वाढदिवस होता ना जुलैमध्ये तेव्हा लावलेलं आहे. नवीन लावलेली झाडाची. हा नवीन झाडं ही आपली, म्हणजे ह्या वर्षीच लावलेली आहेत ती जुलैमध्ये. संत्र्याचं झाड कुठे आपलं, हा बघा हा संत्रा, हे पण कुणालचा बर्थडे होता ना तेव्हा लावलेले झाड आहे ती. छान झालं ते पण ना. संत्रा संत्रा होईल, व्यवस्थित होईल. पाणी टाकायला पाहिजे परत वाटतं. होईल ते, तो पण व्यवस्थित होईल. झाडं कशी बऱ्यापैकी आपण लावलेली आहेत. इथे हे बघा हे काजूचं रोप आहे, केवढं मोठं झालं व. हां छान झालं काजू. अशी काजूची ना 4 रोपं लावलेली आहेत. हे बघा लाईनीत आहेत. इथे एक आहे, इथे एक लावलेलं आहे, तिथे एक आहे आणि त्या कोपऱ्याला एक आहे. अशी 4च रोपं लावली. हां फक्त आपल्या गरजेपुरते, म्हणजे आपल्याला खायला होतील ना बस इतकेच लावलेले आहेत, जास्त नाही. हां आणि त्याला मोहर पण आलाय बघा. ठेवायचं नाही, पहिलाच आहे ना मोहरा, मोहर ठेवायचं नाही, अजून काढून टाका. हात जरा वाढलेलं नाही वाटत, बाकी सगळी 3 झाडं छान झालीत आपली. खाली दगड असेल काहीतरी. हां आणि सागाची झाडं पण ही आपोआप रुजलेली बघा आहेत तिथे. हां इकडचं असे आहेत, एक 4-5 झाडं आहेत सागाची. बस समोरून व्ह्यू दाखवते, किती मस्त वाटतं बघा. आता हे गवत वगैरे एकदा जाऊन गेलं ना मग काय अजूनच भाग आपला मोकळा होऊन जाईल. म्हणजे ही सगळी झाली इकडची झाडं. आता तुम्हाला त्या साईडची झाडं ती पण दाखवते. झाडं आपण भरपूर लावलेली आहेत, भरपूर पूर्ण जागा आपण पॅक करून टाकलं. पण ते लहान आहेत ना त्याच्यामुळे दिसण्यात येत नाही. जेव्हा ती मोठी होती ना तेव्हा मस्त असं माहिती पडेल. इतकं बरं वाटतंय ना फिरताना. आता हे पण आता चला ह्याच वर्षी लावलेलं आहे ना. हे बघा हे लावलेली रोप, हे बघा इथे पण हे कलम लावलेलं आहे. हे ह्या वर्षीच लावलेली रोपं आहेत ती. हां आणि हे बघा हे पण नवीनच आहे लावलेलं. ही सर्व झाडं जुलैमध्ये लावलेत. कुणालचा वाढदिवस होता त्या दिवशी लावलेली, म्हणजे ह्या वर्षी पावसातनं. हे लिंबाचं झाड इकडे. हां पण आता व्यवस्थित झाले, पण तरी पण होतं ते, पण त्याला कीड आहे ना, ती कीड खराब करते ना. हां इथे कोकमाची झाडं लावलेत 2. रतांबे म्हणतात ना ते, 3 लावले. पण ते कोकमा झाडांची वाढ आहे ना, म्हणजे पटापट होत नाही, त्याला वेळ लागतो. असे 3 लाईनीत लावलेले आहेत. आणि हे बघा हे समोर आहेत ना इथे, ही आंब्याची झाडं पण आपण ह्या वर्षीच लावलेले आहेत ना. इथे तो बघा तो एक तिकडे आंबा, 4-5 आहेत ते. हां हे आंबा, ही वेगवेगळ्या जातीचे आंबे आहेत हे सगळे वेगळे आहेत ते. हां आपला काय बोलतात त्याला, रत्ना, कलम, काय काय पायरी असं वेगवेगळ्या प्रकारचे लावलेले आहेत. आणि ही बघा ही जी झाडं आहेत ना, जेव्हा आपण घर आपलं उभं राहिलं ना त्यावेळेस लावलेली झाडं आहेत. हां ही सर्व हापूस झाडं आहेत ती. त्याच्यामुळे ही झाडांची आता म्हणजे झालेत, मला वाटतं जेवढी आपल्या घराला तेवढी त्या झाडांना वर्ष झालेली आहेत ती. हां हे आपलं नारळाचं झाड, हे मुंबईवरनं आणलेलं नारळाचं झाड आहे. आणि आता बघा कसं मोठं झालं ते. हां हे हा बघा हा एक हापूस आंब्याचं झाड लावलेलं आहे. पहिला जेव्हा आलो तेव्हा लावलेली ही 4 झाडं बघा. इकडे पण 2 आहेत तशी लाईनीमध्ये असं छानपैकी 4 आहेत. ती मोठी मस्त झाली. कुठली हापूस आपले मस्त झाले हे आता. हां तयार झाले. 1.5-2 वर्षात ती फळ द्यायला तयार होते. आता बघा आपण कुठे आलो, आपल्या आड्याजवळ चाललोय आता हळूहळू. आता इकडची झाडं म्हणजे भरपूर अशी झाडं लावलेली आहेत आड्याच्या बाजूने. आता हा आपला शेवगा हा बघा केवढा उंच झाला. तो कटिंग करायला पाहिजे, तोडायला पाहिजे, वरून जाते ढेरा. नाहीतर उंच वाढत जाईल ना हात. वरून आहे ना हां तोडायला पाहिजे. तोडूया आपण नंतरला, कटर आहे ना आपल्याकडे. आणि ही तर जास्वंदी वगैरे. हां ही जायची धरले परत. हां हे काही सर्व आहेत ना, हे नवीन येणार आहे तेव्हा. हां हां येऊन गेलेत ना ते असे होणार. ते बघा ती जास्वंदीची पानं का गळलेत ती आता थंडी म्हणून, थंडीमुळे ना. आता त्यांचं हे होणार ना, आता थोड्या दिवसांनी गळणार पानं सगळ्या झाडांची. ही बघा ही आपली पिवळं व्हायला लागली ना म्हणजे पानं आता गळणार. ही पण वेल आपली, ही त्याची वेल.
मस्त झालंय पण केवढं वाढलंय बहरलंय जिकडे जिकडे झालंय ते. तर ह्याची वेळ आणि ते तगर हा बघा इथे तगर आहे, त्याला फुलं पण आलेली आहेत, कळ्या आहेत मस्त. आणि हे असं आपलं समोर घर, भरपूर झाडं लावले, सगळी झाडं लावलेली आहेत. काय ठेवलं नाही आता कोणतं झाड बाकी आहे लावायचं? आवळा लावलाय तिकडे, आवळा पण लावलं, दाखवलं ना मी. तिकडे हां पक्षी बघ वर आले ते बघ. ते आता फिरायला आले इथे. नाही ते तांदळाची वाटे ठेवले ना तिथे, ते खात आहेत ते. हां म्हणजे झाडं जी लावलेली आहेत ना ती फक्त आपल्या गरजेपुरते लावलेले आहेत, असे भरपूर असे नाही. म्हणजे जागेचा अंदाज घेऊन आणि त्यांची वाढ कशी होईल त्याप्रमाणे लावलेले आहेत. आणि जास्त असे उंच पण नाही ना करायचे आपल्याला, नाही कटिंग करून ठेवणं म्हणजे एक झाड 10-10 फुटावर लावलंय, 8-8 10 फुटावर. हां म्हणजे असं उंच जास्त होऊन नाही द्यायचं. जसं जसे ते वाढत असेल ना तसं कटिंग करत जाणार वरनं, मग ते साईडला ते फांद्या फुटत जाते, म्हणजे उंच असे होणार नाही. नाही कलम आपले उंच होणारे नाहीच, छोटे छोटे लहान आहेत ना. पण राऊंडर शेप यायला पाहिजे म्हणून चारी बाजून कापायचं. नाही कसं ते एक साईडला वाढताना पडतं झाड ना. नारळाची झाडं जी आहेत ना ती पण आपली जास्त अशी उंच नाही आहेत, ते पण 2 वर्षात धरतील. हां आता धरायला लागतील, मला पुढच्या वर्षी धरतील ती. म्हणजे पाऊस खायला तळापासून धरतात नारळ, त्या जातीची नारळ सगळी 4 रोपं. मलेशियन आणि लोटन का काहीतरी असं म्हणतात ना. हां मलेशियन लोटन असे काहीतरी नावं आहेत त्या झाडांची. ते 4 नारळाची झाडं अशी म्हणजे आपल्या गरजेपुरते फक्त लावलेली आहेत. छान आहे. आणि आता अशी जागा पण नाही आहे दुसरीकडे लावायला, वेगळं असं काय लावायचं. लावायची राहिली आहे. कुठली? सीताफळ लावूया. अच्छा. आणि एक डाळिंब लावूया. ते तिकडे जागा खाली आहे, त्या साईडला काय कुठला? हां तिकडे समोरच्या ह्याच्यात फणस वगैरे वाटतं जर सुकले ते टाकलेले वाटतं. फणसं तर नाही लावलं, कारण फणसाचे झाडं ना आमच्या इथे भरपूर आहेत, त्याच्यामुळे लावायला पाहिजे असं वाटत नाही. पण एखादा बघूया पावसात न लावला तर व्यवस्थित तो वाढ होईल ना. आता लावून काय उपयोग नाही आहे. सगळी बहुतेक झाडं ना आपण लावलेली आहेत, त्याच्यामुळे जेव्हा त्यांची वाढ होईल ना झाडांची तेव्हा ते असं भरगच्च वाटेल. तेच म्हटलं, सीताफळ फणस आणि डाळिंब ही 3च झाडं राहिली, बाकी सगळी आल्या आपल्याला. ती आता पावसात लावूया आपण, ती लावली जून मध्ये. मस्त झाली ती त्या साईडला टाकून द्यायची, तिकडे जागा आहे ना मोकळी. हां त्याच्यात मस्त कोपऱ्याने टाकून द्यायची. नाही खूप बरं वाटतंय. आणि सकाळचं असं राऊंड मारलं इतकं फ्रेश वाटतंय ना. चला म्हणजे खूप जणांच्या कमेंट्स होत्या की ताई तुमची बाग आम्हाला दाखवा, झाडं किती लावले ती पण दाखवा. 40 झाडं आहेत, भरपूर लावलेले. सगळ्यांना असं आनंद झाला असेल तुम्हाला बघून, झाडं वगैरे घर वगैरे. भरपूर जणांच्या कमेंट्स आहेत की ताई खूप बरं वाटलं तुम्ही गावी आलात ते. तर चला मित्रमैत्रिणींनो, बागेची टूर जसं होम टूर असतं ना तशी बागेची टूर तुमच्याशी शेअर केलेली आहे. कसं वाटलं जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.